गावात या सगळ्या गावात आमच्या पाण्याचा रमटपणा सगळा व्यवस्थित असा म्हणा लागतात. गोयात सगळ्या आजूबाजू कशी केली आहे जात्रा आता सगळ्या गोयाची कशी तसं आमचा हा रोमाट असा ना पाहिल्या गावात एक नंबर आला. सगळ्याची उमेद भागता लग्नाकच नाचता ते नव्हत्या तसा आता सगळ्यांना उमेद भागता सगळ्याचा आमचा पुरेसा होळीबद्दल आमची आता खूप वर्षा झाली. आम्ही आमचं ह्या पाल्या गावात खूप वर्षा होळी आणि असं हे आमच्या पेन्या मला कारण आणि असं वाजन हे ना गती पण सेपरेट प्रत्येक आमच्या सणाक गती सेपरेट असा वाजप आणि असा ह्या पेन्या म्हारात खंय आणि खूप वर्षा ह्या झाला आणि अशी रमता म्हणटा ती खंय ना म्हणून आमचो अध्यक्षा बद्दल आणि कोणाचीच ह्या ना गांवाचो सगळ्यांचो सहकार्य लागता. त्याबरोबर शिमगो हा तो आमचो पॉप्युलर हा सगळ्या गोव्यात म्हणटा तसो. फक्त काय आता त्या परंपरा पहिली आहा ती आमकां तिकोवपाची आहा तितून आमकां चड आमी ढवळाढवळ करता त्या खातीर आमचे थोडे हे आसा ते आमकां स्ट्रीक घेवचे पडटा कांय नाही आणि गांवात थोडो रिस्पॉन्स आहे आमकां करप. होळी बद्दल सांगायचं म्हणजे आमच्या पाली गावाचा शिमगोत्सव आहे ना हा मला वाटतं माझा जन्म 1961 मध्ये तरी होण्याच्या पहिले हा शिमगोत्सव चालू झालेला आहे. आमच्या शिमगोत्सवात पहिल्यांदा पत्र्याच्या डब्यावरती शिमगोत्सव साजरा करायचा. हल्लीच्या काळात खूप वस्ती वाढली किलगी वाढल्या कारणानं जरा गर्दी होती. आमची होळीच्या दिवसापासून सतत 4 नाटकं होतात. परबवाडा रोटेशनमध्ये नाईकवाडा आणि भंडारवाडा पहिली रात्र येते. दुसरी रात्र पिंजलवाडा व देऊळवाड्याला येते. तिसरी रात्र भंडारवाडा यांना येते नाईकवाड्याला येते आणि चौथी रात्र किरणपाटीला येते. चौथ्या दिवशी किरणपाटीच्या नंतर धुळवटीची दिवशी धुळवट झाल्यानंतर नवरत्न वधूवर केलं जातं. त्याला कोणाला संतान होत नाही असा माणूस नवरा होतो आणि त्याला खटारा गाड्यात पहिल्यांदा आणायच्या आता ते रिक्षेत जायचं सुधारणा झालेली आहे. आणखी सांगायचं म्हणजे आमच्या गावातील सगळ्या मुलांना एक माझा हे आहे शिमगोत्सवाची तुम्ही मिरवणूक चांगली करा. काहीतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात चांगल्या तऱ्हेने कशाही तऱ्हेने आमचा शिमगोत्सव चांगला व्हायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तरी श्री भूमिका वेताळाच्या कृपेने आजपर्यंत आमच्या गावात जे व्यवस्था चालली ते सुरळीत चाललेली आहे आणि आमच्या गावात जो ढोल वाजतो असा मला वाटतं गोव्यात कुठं वाजलेला मी अजूनपर्यंत बघितलेला नाही. त्या तालावर तू जर इच्छा करून आलास मी नाचणार नाही आता उदाहरणार्थ ज्ञानेश्वर परवा आले मी नाचणार नाही तरी तो पाय हलवणार असा हा ढोल आहे आणि ही संस्कृती आजपर्यंत टिकत ठेवलेली याच्यापुढे टिकून ठेवायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. होळी घालता मागे तिसऱ्या अजूनही घालता अजून घातल्यानंतर दोन असतात रात्री 3 असतात. आणि आईज तिसरी घात आईज रमजान तिसरी घात आणि रमजान झोपली रे फाल्यां मागीर धुळवट चित्र 2 मिनीट आणि आयच्या रात्री चित्र असतं ती नाही रमता. ओके. या आगळ्या वेगळ्या पद्धतीन हांगा पालयेन जाता. आमच्या आम्ही दोघी भेटू रात्री दोघी असतात इम्पॉर्टंट दोघी रात्रीच्या सगळी दोघी असतात आमच्या ते इम्पॉर्टंट काय पोर्तुगीज धर्मापासून चालू हा त्यावेळी बंदी आली तरी पण ढोल म्हणजे लाकडी हे आपल्याचे सगळ्याचे ती सगळं घेऊन प्रमाण भेटला ढोल दुपा वाजून घेऊन पोर्तुगीज त्या टायमार Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.